गरमा गरम पुरी तयार होत आणि मस्त फुगल्यात. अशा कलरवर केलास ना तर बराच वेळ तुमचे कुरकुरीत राहतले. आता बघा एक फुगलेली दाखवते. काय आवाज दिला बघा. हे बघा ही पोकळ फुगली आणि पोकळ पुरी ह्याच्यात होता दही आणि मारा पाय पाणीपुरी सारखी. वहिनी, नवरात्रीचे 9 दिवस सुरू होऊन आता 5वा-6वा दिवस हा तरी तुम्ही एकही उपवासाचा प्रकार दाखवू नाही. आता ह्या रविवारी अष्टमी येता. आता मला साबुदाणे वडे 4 उपवासात मी खाल्ले, म्हणजे पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी. आता अष्टमीत पण मी साबुदाणे वडेच खाऊ काय किंवा साबुदाण्याची खिचडीच खाऊ? नको पुरी आहे का? पुरी आहे. आपल्या परत किचनच्या परिवारात पण दाखवतोय ना, म्हणून पुरी आणि तुमचा पोट एकदम टम दिवसभर भरलेला राहताला. कच्चे साबुदाणे आता भिजत घालायचे कंटाळो येता आता सो म्हणजे तिसराकच होता. मग त्याच्या बरोबर आता या कच्च्या साबुदाण्याचे वडे नाही तर थालीपीठ काहीतरी करू पया. आम्ही वडे पण करतो. आज वेगळी रेसिपी. 4 मिरचे, 4 म्हणजे मोठे एवढे बटाटे असते तर 2च, 200 ग्राम साबुदाणे तर 2 बटाटे आणि 1 चमचा जिरा, उपासाचा मीठ, सेंद्रिय मीठ. आता हे साबुदाणे आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. एकदम फुलवून नाही भाजायचे, गरम होऊ पोहे. उडतं साबुदाणा उडताच, भिजत घातलो तरी तळूक गेलो तरी. आताच आमचा काढते वेळी सगळा साबुदाणा किचन भर झालो. आता हे भाजून झाले आपले. 2 मिनिटं चांगले परतून घेतलंय. छान असे तापले बघा. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊ पोया आणि मग आपल्या मिक्सर मध्ये वाटून घेऊ पोया. हे बघा, साबुदाणे मिक्सरला वाटून असा रवाळ पीठ करून घेऊ. झाला साबुदाण्याचं पीठ तयार. आता ही उकडून घेतलेली बटाटे आपण किसणीने हे करून घेऊया. हाताने मॅश केली ना की ती पिठात व्यवस्थित मोडली जात नाही लवकर ती कुठे, म्हणून कधी पण किसून घ्यायची. आता हे 4 मिरचे आणि ह्या काय मिक्सरच्या भांड्यात लागायचा नाही तर आपलं खलबत्तो कधी कामात ठेवतो. कारण ह्या एकदम काही बारीक पेस्ट नाही करूची, आपल्या जाडसरच मस्त लागतं. दरदरीत वयात ह्याच्यात आहे. सुगंध छान येतं खलबत्त्यात कुठला की. मिक्सर वाईज पाणी बिणी घालूचं लागतं बटाट्याच्या ह्याच्यातच. आणि ह्या उपासाचा मीठ, सेंद्रिय मीठ जरा जरा घालून मळूया ना. नाही पण तेवढा लागतं त्याका. 200 ग्राम साबुदाण्याक 200 ग्राम बटाटे. आणि जर तुमका सुक्या वाटला तर पाण्याचा हात घ्यायचो. आणि साबुदाणे आपण भिजत नाही घातले की ह्या पाण्याचा हात घेऊन मळायचा आणि ह्या ठेवायचा. पाणी जेव्हा मुरात तेव्हा परत मळायचा पाणी. मस्त वाटतं. सुगंध पण छान येतात. काय बघा, ह्या असं केलं तर गोळ होता, पण तरी पण पिठाचं आपल्या चांगलं गोळ करू होया. म्हणून थोडा थोडा पाणी घ्यायचा, हातानंच शिवरायचा, एकदम ओतायचा नाही. आणि हे साबुदाणे पाणी खेचतलेच कारण आपण भिजत नाही घालत ना. हे बघा, पीठ किती पाणी जास्त लागलं ना. हो लागला, वाटीभर पाणी तरी लागला पूर्ण. आता एकदा असा पीठ जेवढे वाटीभर साबुदाणे ना तेवढा पाणी लागला. आता ह्या ठेवून देऊ पया तरी अजून लागत की नाही माहिती नाही. बघा तेव्हा ह्यो गोळो तयार झालो. किती 15 मिनिटं? 15 नाही 10 मिनिटं बस ना. चला, हे बघा हे पाण्याचा हात चोळून ठेवतोय. म्हणजे पीठ आपण कसा मळल्यावर ठेवतो तसं. आणि याच्यावर झाकण. नाही तर असं उघडं ठेवलं तर अजून सुकतला. पंखा कुठे आहे? आता परत बघूया कितपत एका पाणी लागतलं आणि किती नाही तर नाही लागायचं. गोळ होतो काय बघूया आपण. पीठ हातात चिकटता लाव घ्यायचा लागतो. हे बघा हाताच्या चवड्यावर मळलंय ना तर झाला प्लेन. हे बघा कडा फाटलीच मग एका ग्लासान कापूक होय. बघा असे गोळे करून घेतले जसे आपण वडे थापण्यासाठी करतो.
हे तळलाच तरी ह्याचे वडे होतले, पण आपण आता पातळ पुरे करतलो ह्याचे. आणि तिकडे कढई ठेवली आहे तापायला. चला आता पुरी करूया. पण हे पुरी करते वेळी बघा कडेने फाटलेले, जसं आपण थालीपीठ करतोय कसा फाटलेला, पण थालीपीठ चलता. पुरे आपले कसे गोल आहे ना, मग हे जराशे हलके हाताने असे लाटून घ्यायचे आणि आपल्या पुरीसाठी ग्लास घ्यायचा आणि ही आपली पुरी तयार. आता एका उचलतात का बघूया. उकळतात बरं. असे लाटून आपण सगळे लाटून घेऊया. चला आता तेल उसळला. आता हे पुरी आहे सोडून घेते. बघा कोणतीही वस्तू तेलात टाकली की बुडबुडे बघा केवढे येतात. 4 रवतले. आधी ती बाजूक झाल्याशिवाय ती का सोडता नाही. एकावर एक चिकटले. साबुदाण्याचा गुणधर्मचा चिटकाचं. जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत छेडू नका. बघा फुगायला लागले. बघा फुगता. पहिली सोडलेली तिच्या खाली दुसरी जाऊन दळली आहे. तिका फुगू सांगता फुग तुम्ही बाजूक होते. बघा पुऱ्या कशा फुगल्या. बघा ती पण फुगली, ती पण फुगली. शेवटीची जरा चिटकानच रवली आहे तिका. हा ती जरा कच्ची पण आहे ना, पहिली सोडणार नाही. हम 1-7-7 आहे. मस्त पण हा वड्यांपेक्षा या बरा पटकन चटपट. पोट पण भरताना. फुगले बघा. आणि क्रिस्पी पण. आणि ते मिरची जिरं छान दिसतंय ना. सांगा कमेंट मध्ये. सोनेरी रंगावर झालेले आहात. आता काढून घेऊया. मस्त असे आमचे वडे गारकन फुगल्यात. साबुदाणे वडे अष्टमीत करा. चला आता आपले हे गरमा गरम पुरी तयार होत आणि मस्त फुगल्यात. अशा कलरवर केलास ना तर बराच वेळ तुमचे कुरकुरीत रवतले. आणि तुम्ही एकदा काय 4दा पण बनवू. याची चव आहे ना जिभेवरची विसरू घेऊची नाही. उपास नसतात तरी तुम्ही आवडील. चला या बघा या गोड दही आणि ह्याच्याबरोबर तुम्ही पुऱ्यांबरोबर बटाट्याची भाजी पण करू. पण हे नुसतेच भारी लागतं. तुमका बटाट्याची भाजीची गरजच नाही. आता बघा एक फुगलेली दाखवते. काय आवाज दिला बघा. हे बघा ही पोकळ फुगली आणि पोकळ पुरी. ह्याच्यात होता दही आणि मारा बाईट पाणीपुरी सारखी. हे बघा या कोणाकोणा खाऊची इच्छा झाली तरी घेवा. हे बघा काय वाटत ना अजून. हे बघा आहा या अष्टमीच्या उपासात मी तर हे पुरे बनवून नक्की खाताले. तुम्ही खातालात की नाही तर आणि बनवतेच लागतं की ते ह्या साबुदाणे भिजत घालून नेहमी आळस येता. काय रात्रीचे 8 वाजले ना तेव्हापासून रात्रीचे 12 वाजेपर्यंत झोपेपर्यंत लक्षात असतं साबुदाणे भिजत घालूच्यात. पण भार्गव बरोबर खेळता खेळताना म्हणते थांब वाईज बघत नंतर घालते करत करत सकाळ होऊन जाता. मग ही रेसिपी माझ्या लक्षात येतात. अरे नाही घातले तर काय झालं. असं पण साबुदाण्याचं ही आता केलेली गेल्या वर्षीची रेसिपी त्याच्या लक्षात येईल. वहिनीने वडे तसे केलेल्या, वहिनीने तसा थालीपीठ केलेल्या न भिजवता पण होऊ शकता. आणि असं पीठ तुम्ही बनवून ना स्टोअर करून एअरटाईट डब्यात ठेवलात ना तरी 15 दिवस 9 दिवस 9 उपासात वेगवेगळे आयटम करू. थालीपीठ करा, वडे करा, पुरी करा. हे बघ भार्गव पण पुरी खाली खाता आणि तुम्हाला क्लोजिंग करून दिला नाही. तर अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. परत किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि दिवाळीची सिरीज येतली ती सुद्धा तुम्ही आवर्जून आणि खायला बघताच तो व्हिडिओ खाली नक्की सांगा.